तर मित्रांनो एकदा पिशी भरली ती बघा, परत काढून घेतलं आणि आपलं माप. तर मित्रांनो इथपर्यंत आमचा जाळा उचलून झाला आणि एवढे पेडवे गावले आपल्या. आता काय करतो आम्ही, झाडा परत पालावतलं आहे. पाऊस येऊन दे नको, असं जरा जाऊन तर गारा ना घाल त्याकडे. आता हिरड तरी येऊन दे नको. ओके आता चला. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही जातो पुन्हा एकदा मासे पकडूक. मी असे आणि सृष्टी आता मागून. तर आपण लँडिंग नेटने पण पकडतलो आणि एकाच दुसरा जाळा पण मारतलो. तर बघूया आपल्या काय गावता. उद्या वार पण असा चांगलो, तर आज जाऊन बघतलो आम्ही आता काय गावतं. आता चला आधी जाळी सोडवून घेते आणि नंतर तुमका एकदम दाखवते. चला आता मी नदीत इलो आहे बघा. बहुतेक घोडीवाले गेले आहेत, आता मीच रवलो आहे जाऊचो. चला आता मी पण जाते, बघूया आता किती मासे गावतात आपल्याक ते. आपले एक खलाशी जाऊन इले आहेत कुर्ल्यावाले. तर विशाल हे बघा, विशाल पण आता सध्या कुर्ल्याचा धंदो करता. कोणाक हवे असतील तर खाली नंबर देतो आहे, ते का कॉन्टॅक्ट करा नक्की. आणि भाचो येतो मुंबईसून कुर्ले धरू भाच्यासाठी ते नक्की. भाच्याकात देतालास काय मला निघतालास हे भाच्या, कारण 15 दिवस माझ्यासोबत दिलेलो होतो. होय रे, 15 दिवस माझो खलाशी होतो. मग तो नाही, तो आता त्याका बाजूक ठेवलो. नाही त्याका पण तो खाना नाही ना, त्याका एलर्जी होता कुर्ल्याची. मग नाही भाच्याक द्यावया. भाच्या खंय रावता तू? आणि चिंगळे भरले नाही. ए सोन्या रावता खंय तू? मुंबईत खंय? वरली. वरली. भाचो भारी वरलीत रावता. तर विशालचं पण चॅनल आहे. विशाल परत आता व्हिडिओ टाकता चॅनलला. नाव काय तुझ्या चॅनलचं आता? विशाल साळकर ब्लॉग्स. ओके, तर विशालच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर आता विशाल येणार असतो माझ्याबरोबर, पण सृष्टी म्हणायला लागला नाही नाही मीच येतलं आहे, म्हणून मग ते का नेते आता. नाही तर परत रडाक लागला मग, मी ते माका नाही नेणार मीच येतलं आहे म्हणून आता ते का नेत आहे. विशालाक नेक्स्ट टाईम. विशाल सॉरी अशी कुर्ली असत मस्त मस्त. चल आम्ही बघतो जाऊन काय गावता काय. जावा भरपूरशे घेऊन. ओके. तर मित्रांनो आम्ही आता जाळी सोडवून घेतो. आपण 1-2 जाळी मारता आज आणि थोडासा लँडिंग नेटने, जर पाऊस नसलो तर लँडिंग नेटने पण पकडायचे असा प्लॅनिंग आहे आमचा. तर बघूया जाऊन काय गावता आपल्या. काय विशाल गावता? तू मारलेलं जाळी ना? मारलेलं आहे तर माझ्या व्हिडिओ मध्ये बघ ना. मग व्हिडिओ दाखवतात ना. मग ओके, बंपर पेढी मिळालेली माका. असं काहीतरी म्हणा नको. बंपर जिताडे बिताडे मिळाले ना आता खरं. हे किती नंबरी जाळा? या हा 20 नंबर. 20 नंबरी जाळा. 2.5 इंची आपल्याक ह्या. मग एका आपल्याक मोठं मासो, मोठी बोयटा, टायगर असे गावतं ते. पेडिओ गावतं ते, नाही म्हणा नको, लय ओढू नको. तर आता मी जाऊन बघतो. पाऊस येऊन दे नको, असं जरा जाऊन तर गारा ना घाल तेव्हाकडे. आता हिरड तरी येऊन दे नको. ओके आता चला तर मित्रांनो आम्ही आता निघतो. चल विशाल बघूया काय गावता. तुझ्या व्हिडिओसाठी बेस्ट ऑफ लक. असा मायजा म्हणून चल काहीतरी गावात चल बघतोय. गावतील. माझी बायको हा म्हणजे गावतले. अरे माझी बायको हा म्हणजे मासे 100% गावतले बघ. तसा नाही रे, म्हणून म्हटला तुका आज आराम कर म्हटला. आज तू मी बायको घेऊन जाते आज. बघूया चल. तर मित्रांनो आम्ही एक माग मारून घेतलं बघा पूर्ण, कारण मारताना व्हिडिओ करू गावना नाही म्हणून आधीच मारून घेतलं. थांब जरा धरून राहू. तर मित्रांनो आमची जाळी 2 मारून झाली. या होय मारलो आहे बघा, सृष्टीच्या मागे आहे तेव्हा दिसतं आता. आणि हे का आता पेडिये लागाक चालू झाले आहेत. लागतात आता काढूक घेतलो तसेच पेडिये. जाळा शक्यतो तसाच ठेवूया. आणि एक आपण तिकडे मारलो जाळा पुढे. तर आता बघूया आपल्या किती मासे बिशे काय गावतात काय. पेडिये तर गावतले वाटतं इथे लागतं, नाही तर पेडियेच काढून कंटाळायचा. तर आधी होडी घेतो धुवून जरा घाण झाले. पावसाचा पण पाणी होता आणि जाळ्यांचा पण पाणी जरा
खदोळ पाणी काळा होता सगळा. चला मित्रांनो, आपल्या हे बघा मासे लागतात, लागले सगळे पेढी आहे बघ, भरपूरच होत. चल काढून घे. तर आता आधी थोडेसे काढतो, मग परत दाखवतो आहे किती काढलं आहे ते. आता आपलं माग त्या नदीच्या टोकापर्यंत असा पूर्ण. तर आधी हे घेत आहे मी असे काढून. चला, तर हे बघा ताजे पेढी आहे, कसे फडफडतात बघ. सृष्टी काढून घेता पटापट, आणि मी आता थोड्या वेळानं काढून घेतो. तर मग तुमका दाखवूया थोडे ताजे पेढी. आणि त्याच्यात आता गाजाक लागला हळूहळू. त्या साईडला कोण गरे होतात. आणि आता काढून घेतो, आधी दाखवतोय तुमका मग किती गावले ते ना. आधी घेऊया ना थोडेसे काढून. तर मित्रांनो हे बघा, अर्धा झाडा आम्ही, अर्धा नाही पाव झाडा उचललो. त्याच्यात आमका इतके गावले. तर आधी असेच उचलून काढतोय बघा, लागतं भरपूरच पेढी आहे. तर सगळे काढीसर दाखव, व्हिडिओ खूप मोठं आहे म्हणून आधी काढून घेतो. तरी पण हे बघ एवढे गावलेत आमका, ताजे एकदम फडफडीत असे. मच्छर जाम चावता ना. तर चला परत मी काढून घेते बघ. पुढे अजून आमचा अर्ध्यापेक्षा जास्त जाळा पालावचा, म्हणजे मासे काढूचे आहेत. आणि मासे उडतात अजून. हे बघ पेढी काय काढून सरण्यात नाहीत, आणि मच्छर चावक लागली. ओडोमोस लावून घेतो. तर मित्रांनो, इथपर्यंत आमचा जाळा उचलून झाला, आणि एवढे पेडवे गावले आपल्या. आता काय करतो आम्ही, झाडा परत पालावतलं आहे, परत उचलून घेतलं आहे, तेव्हा परत गावतलं आहे. पण तेव्हा व्हिडिओ करू गावचं नाही, कारण दोघाजणं मिळून उचलतलं. तर नाहीतर ती ठेवलं तर खूपच पेढे गावतले. आणि आता आमका तितके नको होत, इतके गावले तितके खूप झाले. सृष्टी भरता 2 हाताने एवढे पण गावले आपल्या. आणि आपला झाडा मारला नाही या साईडला, अजून अडकतं तेव्हा त्या साईडला. बाकी कायच नाही दुसरं, फक्त पेढीच अडकतात. म्हणून आम्ही काढतो आता माग. चला हे भरून घेतो आणि माग उचलतो, आणि शेवट घराकडे जाऊन दाखवते. नाही तर मध्येच काय गावलं तर दाखवतेच. आता पेढी दाखवतं आहे नाही ना. चल तू भरून घे. तर मित्रांनो, एकदा पिशी भरली ती बघा, परत काढून घेतलं. आणि आपलं मामा येलो आहे बघा काळशासून. मामा काय म्हणतं, मामा माझं सबस्क्रायबर हा, मामा व्हिडिओ बघता माझे. आणि अजितचा आज बड्डे हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा अजित का आमच्या परिवाराकडून. बाकी काय, तुम्ही जाळी मारलास मामा? तू आता हे घेऊन जा, चल मस्त आहे की चटणी कर सणसणीत. मिरची नसत तर आमच्याकडे पाठव, अंधली. चालेल. चला तर आम्ही बघतो, उचलून घेतो. गावात नको तर मित्रांनो, आपण झाडा पहिलाच मारलेला हो ना, तुझ्या काढून तर गावला काय घेऊ कसली. थांबा दिसता मस्त. कसली साईज पहिलाच झाडा मारला त्याच्यात भरला भक्कम काढून तर गावला. वाटतं खय होय काहीतरी होत. ते काय सगळी पेढीच होत. पेढी आहे. होय वाटतं बघा. तरी इकडून दुसरं असलो तर पेढीच होत. टायगर गावलो बाबा. आता ठेवतालाच काय टायगर गावलो पिशवीत टाक. मस्त ना सपाट टायगर. ती पिशवीत टाकली पुढे ती पिशवी. थांबाय उड्या नको.
चिखल उडवलं माझ्यावर. बाकी सगळे पेढी येतात काय गावतात ते काढून घेते ना. हे वाईट मोठे आहेत त्यांचे वाईट. टायगर गावलो बाबा नवसा. हे बघा खूप होते. किती हो काढताला. शिवाय कसे गावले बॅटरींना पिंगाणीला येतात. ही बघा हे हा कसा काय आला काय हो हे असं काय आला. का मोठे गावतो मिक्सच होतं. काही नाही काही मोठी आहे. हे ना. गेला का गाव हो. तर मित्रांनो आम्ही इलव घराक आता हय होडी लावलो आमची बघा. आणि मी माग थंयच ठेवलेलं आहे ते मी सकाळी जाऊन उचलतले. तरी बघा सृष्टी घेऊन चालता पुढे. भरपूर पेढे गावले म्हणजे ती पिशी शाप भरली आमची ती बघा. ती सृष्टीच्या उजव्या हाती जाते. थांब गो दाखव बघ पिशी. हे बघा ती पिशी आमची पूर्ण भरली ना. चल पुढे जाऊन दाखवतो तुमका काय काय गावलं आता घरी जाऊन. आधी जाऊया घरात. चला आता लकलं का लागला आधी घरात जाऊया. तर मित्रांनो हे बघा एवढे पेढे गावलेत आमका. मला वाटतं टप भरतलो वाटतं. त्या माजराक घाला दे काय ते जाऊ देते का घाल. हां ते जा चल ऐश कर. आमची माजरा पण ताजे ताजे पेढे खातात. एक टायगर गावलो आमका एक बोडायो गावलो एक काळुंदर हे 3 मासे पिशव्यातच टाकते का तसं. हे बघा एवढे सगळे मासे गावले आमका. मस्तच गावले ना. टायगर हो कसलो साईज बस साईज काळुंदराची साईज बोडायो काढवर बोडायची साईज भारी आहे. बोडाव आणि बाकी सगळे पेढे टब्भर मासे गावले. हां खुश एकदम. तर चला आता गप आंघोळ करूया जेवूया आणि गप झोपायचा. परत माका सकाळी जाऊचा माग उचलूक ते काय मी दाखवतलंय नाही. काय मी एकटंच जातलं सृष्टी नाही येताना. तर आमका आता इतके गावले. तर सुप्रभात मित्रांनो. आम्ही रात्री माशासून जरा लेट इलो त्यामुळे व्हिडिओचं शेवट करूक भेटलो नाही. तरी पण आमका भरपूर मासे भेटले. तुम्ही बघितलं तर पेडवे तर भरपूरच भेटले. त्याच्यानंतर परत सकाळी मी उठान गेलो आहे 5 वाजता 4-5 वाजता. त्याच्यानंतर परत आमका पेढेच भेटले पण ते मी दाखवचेच नाही होते व्हिडिओत कारण भरपूरच पेढे होते. ते पण काढून कंटाळले. आता जस्ट आत्ता तिथे घरी आंघोळ केलं आहे आणि म्हटलं आता व्हिडिओचं शेवट करूया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.